हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मूगडाळ तिखट मूगडाळ बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. एक टमाटा घेतला आहे, कोथिंबीर, लसूण कापून घेतलेला आहे, 2-4 हिरव्या मिरच्या अर्ध्या कट अशा करून घेतलेल्या आहेत मध्येच कापून अशा, आणि कढीपत्ता. आता आपण इथे मुगाची डाळ अशी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली मी शिजून घेतली. ती आधी शिजून घ्यायची चांगली. गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता. आता याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आपण. इथे हा 1 चमचा आणि इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल तापून झालेलं आहे. आता आपण अर्धा चमचा राई टाकून घ्यायची. राई म्हणू शकता किंवा मोहरी म्हणू शकता. इथे मी मोहरी अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. मोहरीला छान तडका करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपले मोहरी तडतडून झालेला आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. जिऱ्याला पण छान तडतडू द्यायचं आहे. त्याच्यात आता आपण लसूण टाकून घ्यायचं आहे. 2-4 हिरव्या मिरच्या. लसूण चांगला लाल होऊ शकता. आपला लसूण लाल झालेला आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा. कोथिंबीर, टमाटे याला चांगला फोडणीमध्ये परतून घ्यायचं. तर आपले फोडणी छान झालेले आहे. आता आपली सगळी फोडणी मस्त झालेली आहे. याच्यात आपण आता अर्धा चमचा, पाऊण चमचा, आपण अर्ध्यापेक्षा थोडं कमी हळद टाकून घ्यायची. हळदीला पण छान अशी मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये. बघू शकता अशा पद्धतीने. आता 1 चमचा आपण लाल तिखट टाकून घ्यायचे. 1 किंवा 1.5 टाकू शकता तुम्ही. मी ते 1-1.5 चमचा टाकते लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता मी इथे मुगाच्या डाळीमध्ये थोडंसं 1 ग्लास पाणी टाकून इथं छान घोटून घ्यायची ह्या डाळीला. ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता अशी छान घोटून घेतलेली आहे. इथे मी आता फोडणीमध्ये मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. आता ह्या मुगाच्या डाळीला आपण असं छान 2-3 उकळ्या काढून घ्यायची. तुम्ही घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. या अशा पद्धतीने ही फोडणी चांगली अशी हलवून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. बघा, तुम्हाला पाहिजे जेवढी घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. तर आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे. तर आपण इथे आता अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी साधारण इथे 1 चमचा मीठ टाकते. इथे बघू शकताय. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. आता याला आपण 2-4 उकळ्या काढून घेणार आहोत. 5 मिनटं त्याला चांगले एकत्र शिजवून घ्यायचे. अजून फोडणी केल्यानंतर मग ती छान अशी चवदार भाजी होते. तर अशा पद्धतीची मुगाची डाळ तुम्ही पण नक्की करून बघा, तिखट मुगाची डाळ. तर माझी जर व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी तिखट मुगाची डाळ तुम्ही पोळी भाकरीसोबत पण खाऊ शकता, खिचडीवर टाकून पण खाऊ शकता आणि वरण भातासोबत पण खाऊ शकता. तर अशा पद्धतीची तिखट मुगाची डाळ तुम्ही पण नक्की करून बघा. तर इथं बघू शकता 5 मिनिटांनी आपली डाळ अशी छान उकळलेली आहे. तर इथं आपली ही तिखट मुगाची डाळ इथे तयार झालेली आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.